रुपाली कदम, माझे सहकारी शिवसेनेचे या गावचे शाखा प्रमुख आमरे, माझे सहकारी दिनेश सुर्वे, उमेश हडकर चालवत आहोत। तर मित्रांनो, आता आमदार साहेब पण चालले, त्याने पण छोटंसं भाषण केलं, ते पण आता निघाले आहेत। त्याच्यानंतर शाळेचे माजी विद्यार्थी वगैरे आहेत, त्यांची थोडीशी भाषणं वगैरे होतील, ते लोक पण आपली मतं मांडतील आणि त्यानंतर स्नेहभोजनाचा वगैरे कार्यक्रम असेल। मित्रांनो, आता मी आलो आहे शाळा आळी नंबर 2 येथे। आज शाळेचा शतक महोत्सव आहे आणि ऑलरेडी कार्यक्रम चालू झालाय। मला यायला थोडा उशीर झाला, जरा काम होतं त्यामुळे लेट आलो। मस्तपैकी रांगोळी वगैरे घातलेत, आतमध्ये मान्यवर पण बसलेत, मला वाटतं स्वागत वगैरे त्यांचं झालंय। नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे। तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे शाळा आळी नंबर 2 येथे। शाळेचा शतक महोत्सव आहे आणि बरेचसे आजी माजी विद्यार्थी, ते आजी नाही, माझी छोटे आहेत, छोटे छोटे माझे विद्यार्थी, शाळेचे पहिल्यापासून जे शिकले शाळेत ते लोक पण आले तिकडे। तर चला तर जाऊया, आता आपण शाळेत जाऊया, 2 नंबर शाळेत। मला उशीर झाला आहे भरपूर जायला, जरा कामानिमित्त उशीर झाला आहे, त्यामुळे तिथे कार्यक्रम ऑलरेडी चालू झाला आहे। आपल्याला बघूया किती भेटतोय शूट करायला, चला तर। मित्रांनो, आता मी आलो आहे शाळा आळी नंबर 2 येथे। आज शाळेचा शतक महोत्सव आहे आणि ऑलरेडी कार्यक्रम चालू झालाय। मला यायला थोडा उशीर झाला, जरा काम होतं त्यामुळे लेट आलो। मस्तपैकी रांगोळी वगैरे घातलेत, आतमध्ये मान्यवर पण बसलेत, मला वाटतं स्वागत वगैरे त्यांचं झालंय आणि आता भाषण चालू आहे। आपल्या इथे मुंबई विद्यापीठाचे माजी कुलगुरू सुहासजी पेडणेकर सर पण आलेत, वैभवजी नाईक आहेत आणि इतर मान्यवर पण आहेत। तर आपण आता जाऊन बघूया पुढे कोण कोण आलेत। चला त्यांची भाषणं वगैरे चालू आहेत। अहिंसा प्रथम पुष्पम, थोडंफार कळत असेल, अहिंसा प्रथम पुष्पम, पुष्पम इंद्रिय निग्रह, आपल्या इंद्रियांवर कंट्रोल, सर्व भूतदया पुष्पम, passion and empathy, सर्व भूतदया पुष्पम, क्षमा पुष्पम विशेषतः, ज्ञान पुष्पम, तपः पुष्पम, शांति पुष्पम, नैवेद्य, सत्य अष्टविधम पुष्पम, विष्णु प्रीतिकरम भवेत। किती जण अर्थ कळला? नाही कळला तर घरी जाऊन गुगल सर्च करा। या एका सुंदर श्लोकामध्ये सगळ्या मानवी मूल्यांची महती दिलेली आहे। त्यामुळे फूल किती सुंदर असलं तरी त्याचं कौतुक कधी होतं? सुगंधामुळे होतं। तसं माणूस कितीही मोठा असला तर त्याचं खरं कौतुक त्याच्या गुणांमुळे होतं। फूल कितना भी सुंदर हो, तारीफ खुशबू से होती है। आदमी कितना भी बड़ा हो, आदमी कितना भी बड़ा हो, उसकी तारीफ गुणों से होती है। तर हे जर तुम्हाला कळायचं असेल तर तिथे शिक्षणाचा खरा उपयोग आहे। त्यामुळे आपण आपल्या काम असायचं की तो दिवस कसा तरी ठरायचा। त्यामुळे त्याच्या अगोदर कोणी काय शिकवलं हे काय त्यांना पत्ता नसायचा। त्यामुळे बरेचसे 1 नंबर मधून आलेले, विथ ड्यू रिस्पेक्ट ना, बरेचसे शिक्षक 1 नंबर मधून आलेले आमच्याकडून त्यांचीच घरची कामं करून घ्यायची। आणि जर शनिवारी मस्तपैकी एक आमचं कार्यक्रम असायचा, तो म्हणजे बाहेर जाऊन शेण गोळा करायचं, सारवायचं आणि ते सुकेपर्यंत बसता येत नाही म्हणून बाहेर मस्ती करायची। आणि मग सोमवारी परत शाळा सुरू आणि त्याच्यानंतर 5वीचा प्रवास 1 नंबर शाळेत।
तर मित्रांनो, आज शाळेच्या शतक महोत्सवानिमित्त स्नेहभोजनाची पण मोठी व्यवस्था केली आहे. हे बघा, जेवढे आजी माजी विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी स्नेहभोजन करतायत. चालू आहे जेवण बनवायचं काम. भरपूर गावातली लोक पण होती, सगळे आता जेवणाची तयारी करून गेली. इकडे जेवण बनवत आहेत. मला फक्त जाण्याची आता परवानगी द्या आणि परत एकदा सर्वांचं कौतुक, शुभेच्छा. त्यावेळी काय चाललं आहे त्याच्यावर शिक्षकांना विचारण्याचा प्रयत्न आहे. आणि तुम्ही सर्वांनी एकत्र घेऊ. ही शाळा एक आदर्शवत शाळा. दोन वेळ जेवलास नाही तरी चालेल, काही हरकत नाही, काय उद्या मरणार नाही, पण अभ्यास कर. आज जर अभ्यास केला नाही तर उद्या उपाशीला ते पुढील आयुष्यात अभ्यास कर. त्यामुळे अभ्यासाचं महत्व काय आहे ते त्यांच्या आईने यांना घडवलेलं आहे. आणि शिक्षणाची आपल्या पालकांना त्यांनी जी विनंती केली की इंजिनिअरिंग हे त्यांच्या या आज जे शिक्षण आहे ना त्याची गरज आहे. आजकडे पाहू नका, जे आज नाही भविष्यातला वेळ घेऊन द्या. मग ते मी एकच वेळ घेतो जाता जाता आपलं मला आलेला अनुभव म्हणून मी सांगतो त्यांना. मी त्यांना माझ्या मुलाच्या ऍडमिशनसाठी भेटायला गेलो होतो. तर निश्चितपणे ज्यावेळी आपण पालक म्हणून जातो तर पहिला प्रश्न असतो की शिक्षण झाल्यानंतर नोकरी कशी मिळेल. सर्वांचा पालकाचा सर्वांचा तोच एक, कारण आपला जो प्रवास शिक्षणाचा असतो तो नोकरीच्या दिशेनेच असतो. आपल्या विभागाचे आदरणीय आमदार साहेब माननीय वैभवजी नाईक साहेब हे या ठिकाणी आपल्याला संबोधित करणार आहेत. जसं आपल्या जातापर्यंत शांतपणे आपण ऐकून घ्यावे. धन्यवाद. शिक्षक, निवृत्त शिक्षक आणि आपल्या सर्वांचं आदर्श स्थान. मित्रांनो, सर आता लवकर निघाले कारण त्यांना जायचंय. मुंबई विद्यापीठाचे माजी कुलगुरू सुहासजी पेडणेकर सर, या शाळेच्या मुख्याध्यापक सोनाली कदम, माझे सहकारी आणि शिवसेनेचे या गावचे शाखा प्रमुख आमरे, माझे सहकारी दिनेश सुर्वे, उमेश हडकर चालवत आहोत. तर मित्रांनो, आता आमदार साहेब पण चालले आहेत. त्याने पण छोटंसं भाषण केलं. ते पण आता निघाले आहेत. त्याच्यानंतर शाळेचे माजी विद्यार्थी वगैरे आहेत, त्यांची थोडीशी भाषणं वगैरे होतील. ते लोक पण आपली मतं मांडतील. आणि त्यानंतर स्नेहभोजनाचा वगैरे कार्यक्रम असेल.
शेखर सर आपल्या विविध शेड्यूलमध्ये वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांचाही मी शतक मोठे कमिटीतर्फे आभार मानतो. त्याचप्रमाणे मान्यवर मुख्याध्यापिका, सरपंच, उपसरपंच या ठिकाणी वेळात वेळ काढून उपस्थित झाले त्या सर्वांचा आभार मानतो. आणि हा शतक महोत्सवी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जे कोणी सहकार्य केले, हा सभामंडप उभा करण्यासाठी, या पूर्ण नियोजनासाठी जे झोपून देऊन काम केलेले आहे त्या सर्व कार्यकर्त्यांचे मी खरंच मनापासून आभार मानतो की त्यांनी दिलगिरी व्यक्त करून त्यांचे आभार मानून मी खरंच सांगतो की ते पूर्ण होणार नाही आहे. पुन्हा एकदा ज्या उमेशने ज्या संकल्पना समोर ठेवलेल्या आहेत त्या यशस्वी करण्यासाठी ज्यांनी आर्थिक सहकार्य केले आहे त्यांचे मी मनापासून आभार मानतो. आणि मी सर्वांना पुन्हा एकदा पुढील वाटचालीच्या शुभेच्छा देतो. आणि हा कार्यक्रम या ठिकाणी एक राष्ट्रगीत झाल्यानंतर संपेल. त्यानंतर राष्ट्रगीत झाल्यानंतर या ठिकाणी भोजनाचा कार्यक्रम आहे. कुणी जेवण्याशिवाय जायचं नाहीये, हे सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. आसनाच्या ठिकाणी उपस्थित राहून त्यांना मानव द्यायचे. सावधान स्थितीत आपण सर्वांना उपस्थित राहू. आम्ही कोण देवगुरुजी बोलतो. सर्वांचं पाठ आहे. आपण सर्वांनी त्या ठिकाणी होऊ शकता सामूहिकपणे. महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा. काळाचा वरी कोरली अभिमानाची रेडिया, ओलागी मनगटे खेळती खेळती वगेरिया, ओलागी मनगटे खेळती खेळती वगेरिया. आदित्याच्या उन्हात शिरला, निळाचा घामाने भिजला, देश गौरवासाठी भिजला, साठी भिजला, देश गौरवासाठी भिजला, दिल्लीचे गरगराती तो महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा, गरजा. सतत महोत्सव सोहळ्याची सांगता सर्वातील सकाळच्या पर्वातील आता हा स्नेहमेळाव्याचा कार्यक्रम या ठिकाणी इथेच संपतो आहे. मी अध्यक्षांच्या आणि आयोजकांच्या वतीने जाहीर करतो. यानंतर ताबडतोब स्नेहभोजन आयोजित केलं आहे. सर्वांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेऊन जायचा आहे. त्यानंतर दुपारच्या सत्राने महिलांचं हळदी कुंकू आहे. त्या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने महिलांनी उपस्थित राहावा आणि हा कार्यक्रम यशस्वी करावा. त्याचबरोबर संध्याकाळी जे नियोजन त्या माजी विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी नाट्यपुष्प त्या ठिकाणी सादर करण्यात आहे. त्या नाट्यपुष्पालाही आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्या सर्व कलाकारांना ही मनापासून दाद द्यावी आणि हा संपूर्ण कार्यक्रम मोठ्या जल्लोषात जो चालला तो जल्लोष हा असाच आज रात्रीपर्यंत कायम ठेवावा. आणि याही पुढे ज्या ज्यावेळी जे आयोजक आपल्याला साथ देतील त्या साथीला आपण प्रतिसाद द्यावा ही या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि या सर्वांचा हा कार्यक्रम इथे संपला असं आयोजकांच्या वतीने जाहीर करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आता शतक महोत्सवाचा कार्यक्रम संपला असं जाहीर झालं आहे. आता सगळ्यांना स्नेहभोजन होईल. त्याच्यापूर्वी अनेक म्हणजे माजी विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केलं, पण एवढं सगळं व्हिडिओत घेणे शक्य झालं नाही. त्याच्या अगोदर मी पण लेट आलो, त्यामुळे सुरुवातीचं पण मला घ्यायला भेटलं नाही व्हिडिओत. आणि आता स्नेहभोजन होईल आणि त्यानंतर संध्याकाळी महिलांसाठी हळदी कुंकू आणि त्याच्यानंतर रात्री माजी विद्यार्थ्यांचं 2 अंकी कौटुंबिक नाटक होईल. तर चला आता स्नेहभोजनाचा कार्यक्रम करून घेऊया.
समर्थाची सेवका वक्र आहे, समर्थाची सेवका वक्र आहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे. जयाची लीलावर्णीची लोकतिन्नी उपेक्षी कदा रामदासाभिमानी तिथं काय स्मरण. तर मित्रांनो आता घरी चाललो आहे. शाळेचा शतक महोत्सव होता तो आता संपला आहे. आता स्नेहभोजनाचा कार्यक्रम चालू होता तो पण संपला. हळदी कुंकू पण झालं महिलांचं. आता आम्ही घरी जाणार. मी सकाळी जरा यायला लेट झालं त्यामुळे मान्यवरांचे जे सत्कार वगैरे केले ते मला हे करता आले नाही. तरी पण थोडं भेटलं आहे बघूया, कारण कामामुळे जरा उशीर झाला मला यायला. तर आता घरी चाललो. मित्रांनो नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर जाऊया. आता संध्याकाळी नाटक आहे, त्या नाटकाला येऊया डायरेक्ट.